नजराना तेरा दीदार हुआ पहला सा प्यार हुआ पहली बार हुआ इस दिल को बता दो दिन पार हुआ। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव जे मित्रांनो मयूर क्रिएशन स्टेटस। तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला बनवण्यासाठी जो काय ॲप लागणार तो ॲप असणार अलाइट मोशन। आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम ट्रेंडिंग असं कन्सेप्ट सोबत आपण आजचा व्हिडिओ रेडी केला आहे। फुल कात्रा ट्रेंडिंग असं सॉन्ग आहे। मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल उलट चांगलीशी कमेंट करा, व्हिडिओ कसा आला ते कमेंट करून नक्कीच सांगा। आणि जर व्हिडिओला लाईक केलं नसेल व्हिडिओला नक्की लाईक करा। तर मित्रांनो आपण जास्त टाइम न वेस्ट करता आपण डायरेक्ट व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया। तर मित्रांनो अलाइट मोशनमध्ये लागणारे प्रीसेट आणि जे काय मटेरियल आहे मटेरियलमध्ये असणारे फक्त फोटोज काय नाही ते तुम्ही तुमचे यूज करण्यात फोटो हवा असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, टेलिग्राम चॅनलला फोटोज भेटून जातील। आणि जर मेन लागणारे प्रीसेट असतात सर्व प्रीसेटमध्ये दिलं आहे तर प्रीसेट तुम्हाला इम्पोर्ट करून आपल्या अलाइट मोशनमध्ये घ्यायचं। आणि प्रीसेट कुठे भेटणार तुम्हाला तर आपल्या जी वेबसाईटची लिंक आहे वेबसाईटच्या लिंकवर क्लिक करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे मित्रांनो। वेबसाईटच्या लिंकवर गेल्यानंतर आपल्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही जे काय आपले प्रीसेट आहेत शेक इफेक्ट बीटमार्क ते तुम्हाला इनपुट करून घ्यायचं आपल्या अलाइट मोशनमध्ये। तर आपण अलाइट मोशन ॲप त्याला ओपन करूया। त्यानंतर खाली प्लस आहे, प्लसच्या साईडला मित्रांनो प्रोजेक्टचं ऑप्शन आहे, यावर काय करूया आपण क्लिक करूया। आणि यानंतर एक नंबरचा जो आपला प्रीसेट आहे त्याला ओपन करून बघू शकता तुम्हाला असे ग्रुपचे लेअर तुम्हाला तयार करून दिले, रिलिक्स ॲड करून दिले। तर मित्रांनो तुम्हाला फक्त स्टार्टिंगला यायचं आहे आणि इथे बघू शकता मिडल फ्रेम, अप्पर फ्रेम, लो फ्रेम। तर लो फ्रेम क्लिक करूया आपण, बघू शकता म्हणजे जो ग्रुपचा लेअर त्यावर। आणि त्यानंतर तुम्हाला एडिट ग्रुपवर यायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला हा जो खालचा ब्लॅक कलरचा लेअर दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे। इथे तुम्हाला फोटो ॲड करायचा तुमचा। तर फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला मित्रांनो कलर फिलचे ऑप्शन यायचं आहे। इकडे आपलं जे नावाचं ऑप्शन आहे स्टारचं ऑप्शन त्यावर क्लिक करा आणि मित्रांनो तुम्हाला काय करा तुम्ही एक फोटो इथे सिलेक्ट करून घ्या। तर आपण एक फोटो घेऊया, वरती प्लसवर क्लिक करून टाकूया। तर बघू शकता फोटो आपला इथे चेंज म्हणजे ॲड झालेला दिसेल मित्रांनो अशा प्रकारे। तर नंतर इथून बॅक या मित्रांनो आणि अशा प्रकारेच हे मिडल फ्रेम आणि जे काय अप्पर फ्रेम आहे यामध्ये सुद्धा आपण काय करूया सेम पद्धतीने आपण फोटोज ॲड करून घेऊया। तर आपण इथे बघू शकता मित्रांनो 2 फोटो ॲड केलेले आहेत, तिसरा शेवटचा फोटो राहिला मधला तर त्यामध्ये सुद्धा आपण एक काय करूया फोटो ॲड करून घेऊया अशा प्रकारे बघू शकता। तर मित्रांनो बघू शकता इथे सुद्धा फोटो आपला ॲड करून झाला। फोटो ॲड करून झाल्यानंतर मित्रांनो आता काय करायचं आहे तर मेन आता तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे आणि प्लस होल करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे। एक तुम्हाला आता इथे एक फोटो सिलेक्ट करायचं आहे आणि याला फिल स्क्रीन करण्यासाठी तुम्हाला 3 डॉटवर जायचं आहे आणि मित्रांनो इथे फिल कंपोजिशन एरिया हा ऑप्शन आहे यावर सिलेक्ट करून तुम्हाला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे याची जी लेअर आहे ती जेवढे रिलिक्स आहे आपले तेवढेपर्यंत वाढून घ्यायचे अशा प्रकारे। यानंतर याला काय करायचं लॉंग प्रेस करून ठेवून खाली घेऊन घ्यायचं सर्व लेअरच्या, फक्त जो सॉंगचा लेअर त्याच्यावरती ठेवायचं आहे। त्यानंतर यावर क्लिक करून तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे तर आता ब्लेंडिंग ऑफ राहायचं याची ऑफिसेट थोडी कमी करून टाकायची अशा प्रकारे 50% ठेवायचं। एवढं काम झाल्यानंतर आता पुन्हा लेअरवर क्लिक करायचं फोटोच्या खालच्या बॅकग्राऊंडच्या। त्यानंतर तुम्हाला इफेक्ट राहायचं आहे, ॲड इफेक्टवर जाऊन वरती सर्च बारमध्ये जाऊन विग्नेट असं सर्च करायचं आहे, विग्नेट इफेक्ट 1 नंबरला येऊन जाईल। नंतर तुम्हाला स्टँडर्डसाठी क्लिक करायचं आहे, जी साईज तुम्हाला इथे दिसायचं बघू शकता साईज आहे तर लेफ्ट साईडला स्क्रोल करून याची साईज जरा लहान करून घ्यायची अशा प्रकारे, जरा ब्लॅक असं शॅडो टाईप येणार आहे मित्रांनो तुम्हाला बघू शकता दिसेल। तर असं एवढं काम करायचं आहे। एवढं काम झाल्यानंतर मित्रांनो याला असंच ठेवायचं आहे, बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तो इथे तयार होऊन व्हिडिओ अर्धा तयार झाला आहे मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे। फोटो ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला पुढे यायचं आहे, पुढे कुठे यायचं तर मित्रांनो 6 सेकंद 6च्या बीटवर आणि प्लस होल करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन इथे एक एक करून काय करायचं आहे असं फोटो ॲड करायला सुरुवात करायचं आहे आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं फोटो। मी सांगितले फिल स्क्रीन कसं करायचं तर सर्व फोटो पटकन आपण काय करूया एक एक करून ॲड करून घेऊया। तर घेऊ शकता मित्रांनो तुम्ही बघून घेऊ शकता की आपले फोटोज ॲड करून झालेत। त्यानंतर आता जे फोटोज ॲड केलेत त्या फोटोला शेक इफेक्ट लावायचे। तर मित्रांनो मी शेक इफेक्ट तुम्हाला तयार करून दिला, नवीन इफेक्ट आहे। तर तो इफेक्ट तुम्हाला हवा असेल तर तुम्ही शेक इफेक्टमध्ये जायचं पहिल्यांदा। तर इथून बॅक यायचं शेक इफेक्टमध्ये जायचं मित्रांनो आणि जे CC प्रोजेक्ट आहेत ते बघू शकता त्याच्या खाली लेअर आहे फोटोचा त्यावर क्लिक करायचं आहे। नंतर इफेक्ट राहायचं आहे, 3 डॉट राहायचे, इफेक्ट कॉपी करायचं, नंतर बॅक येऊन आपला जो मेन जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो त्याला ओपन करून घ्यायचं आहे आणि पुढे येऊन तुम्हाला जिथून पहिला फोटो आपला स्टार्ट होतो इथे यायचं आहे, पहिल्या फोटोच्या लेवलला असं क्लिक करायचं आहे। नंतर तुम्हाला इफेक्ट राहायचं 3 डॉट राहायचं मित्रांनो कॉपी केलं, इफेक्ट सिंपली पेस्ट करून टाकायचं आहे। इफेक्ट लागल्यानंतर मित्रांनो बघू शकता हा इफेक्ट तुम्हाला असं दिसणार आहे। तर सर्व फोटोला आपण काय करूया पटकन मित्रांनो काय करूया सर्व हा जो आपला इफेक्ट आहे तो शेवटपर्यंत सर्व फोटोला लावून घेऊया पटकन। तर आपण काय करूया पटकन फोटोला इफेक्ट लावून टाकूया।
तर मित्रांनो ते इफेक्ट बघू शकता आपण ट्रेंडिंग असं इफेक्ट तयार केलं होतं. तर मित्रांनो इफेक्टसुद्धा आवडलं असेल चांगलीशी कमेंट करा. व्हिडिओमध्ये कसं इफेक्ट आपण ॲड केला तो इफेक्ट नक्की कमेंट करून सांगा. इफेक्ट आवडला असेल तर मित्रांनो बघू शकता इफेक्ट सर्व फोडून आपला लावून झाला आहे. आणि मित्रांनो जो आपला व्हिडिओ आहे तो इथे एडिट झाला आहे. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला चांगलीशी कमेंट करा. जर कमेंट केलेला विसरू नका. आणि जर लाईक केलं असेल व्हिडिओला आपल्याला नक्की लाईक करा. चॅनल जर फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो एक राहिलं आहे जे आपला HDR इफेक्ट लावायचं आपल्या व्हिडिओला, तर ते राहिलं आहे. तर ते करून घेऊया. पटकन इथून बॅक येऊया. शेक इफेक्टमध्ये जाऊन जे 2 CC प्रोजेक्ट तुम्हाला दिसत आहेत त्यावर आपण क्लिक करून असे सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर हा ऑप्शन इथे दिसत आहे या ऑप्शन क्लिक करून 2 लेयर्स कॉपी करून घेऊया. नंतर तुम्हाला इथून बॅक यायचे आणि आपला मेन जो प्रोजेक्ट आहे त्यामध्ये येऊन तुम्हाला हा ऑप्शन जो आहे हा ऑन करून घेऊन 2 पेस्ट करून टाकायचं लेअर, म्हणजे HDR इफेक्ट लागून जाणार आपल्या व्हिडिओला. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे. तर मित्रांनो बघू शकता व्हिडिओ आता पूर्णपणे तयार झाला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल तर वरती सेटिंगच्या साईडला शेअरचा ऑप्शन त्यावर क्लिक करा. खाली एक्सपोर्टवर क्लिक करून टाका सिंपली.